आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। पण सगळे महायुतीचे पदाधिकारी म्हणजे तुम्ही सेनेचे असाल किंवा आमचे भाजपचे असाल, सगळ्यांनी एकत्र राहून आपण काम करूया। काही अडचण नाही, काही असं काय खूप डिफिकल्ट असतात, खूप काही भापसेकरांसोबत काही पदाधिकारी आमचे भाजपचे गेलेले असतात किंवा बाबूराव थोडस असतात। जर आपण सगळे एकत्र राहू ना, काही अडचण जाऊ दे ना, आपली प्रत्येकाची तेवढी ताकद झाली। कारण शिंदे सेनेचा बऱ्यापैकी इकडे होल्ड आता भाजपचे 2-3 वेळा इकडे मतदारसंघ भाजपकडे इंदोला असावं। आता काय झालं, अडचण तुमचं काही झालं की भापसेकरांनी अपक्ष फॉर्म भरले, त्याच्यामुळे थोडं तो काही गावांनी काय झाला, त्यांच्या जुने कॉन्टॅक्ट विधानसभा कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहून, पण मोठं तो काय फरक पडतो ना तुझं, कारण तो जे भाजपची काही मताची जिल्हा परिषद शाखा शक्ती केंद्र यांची यावर्षी बैठक लावण्यात आलेली आहे। या बैठकीमध्ये उपस्थित सर्वांचे पहिल्यांदा स्वागत करतो आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा विनंती करतो की चर्चात्मक कार्यक्रम करूया। चर्चात्मक कार्यक्रम करत असताना पहिल्यांदा गाववार आपल्या शाखा त्यांचे तयार करतो। प्रत्येक बुथावर आपले 3 माणूस, त्यांचे 3 माणूस नावं जाहीर केली, ज्याच्यावर कसा जबाबदारी फिक्स करता येईल त्यावेळी। मग त्या गावाला उद्या येणार सांगण्यात